आणि त्यांच्याकडून नको नको ते घडले। ते मला म्हणाले, जोवर दीक्षा भूमीशी तुझं नातं जुळत नाही ग, तोवर भामटे तुझला बुद्ध कळत नाही ग। शिंदे साहेब, अट्टल भामट्यालाच भामटेगिरी दाखविली जाते। तुमच्या बिघडलेल्या डोळ्याबद्दल मी आधीच सांगितलं होतं, परंतु तुमच्या डोळ्यांनी पुन्हा गडबड केली। तुम्हाला सुषमा देवीत गंगूबाई दिसायला लागली काय? थोड्या वेळाने तुम्हाला माझ्यात ऐश्वर्य दिसेल, मग काजोल दिसेल, करीना करिश्मा राणी मुखर्जी दिसेल। बंधूंनो, मला गंगूबाई म्हणालेत म्हणून प्रथम यांना शोभेल, तसंच त्यांच्या शेरचं उत्तर देते। हा भीम गीते गातो तेव्हा विद्वान मुनीवर वाटतो, हा भीम गीते गातो तेव्हा विद्वान मुनीवर वाटतो, हॅलो हाय म्हणतो मग टेलिफोनचा रिसिव्हर वाटतो, जेव्हा खोटं बोलतो तेव्हा बंडलबाज निवर वाटतो आणि वेड्यासारखा बडबडतो। आई शपथ, तेव्हा जोकर जॉनी लिवर वाटतो। बंधूंनो, मी 10 वर्षाची होते तेव्हापासून दीक्षाभूमी व चैत्यभूमी ह्या पवित्र स्थळांना प्रत्येक वर्षी भेट देत असते आणि हे म्हणतात, जोवर दीक्षाभूमीशी तुझं नातं जुळत नाही ग, तोवर भामटे तुझला बुद्ध कळत नाही ग। मला तर डॉक्टर आंबेडकर व तथागत बुद्ध कळलेच आहेत, पण जे लोक वास्तवाची व इतिहासाची जाणीव नसल्यामुळे दूरदूर भटकत होते, तेच लोक इतिहास कळल्यामुळे बौद्ध धम्माकडे आज आकर्षित होत आहेत। म्हणून म्हणते, तत्वाशी जो तो खेला आहे रे, आज सारा बहुजना नाग्या भीम कळला आहे रे, आज सारा बहुजना नाग्या भीम कळला आहे रे। भीम सूर्यानेच काळी जुम्माची रात्र सरली, धम्माची करुणा मैत्री ह्या तन्मनात भरली। भीम योग पुरुष आम्हा कळला म्हणून आजला, साऱ्या ह्या बहुजनांनी बुद्धाची वाट धरली। भारतात राहतात की चीन मध्ये राहतात हेच कळत नाही। आज संपूर्ण भारतात धर्मांतराची सगळीकडे लाट आलेली आहे। आज मातंग समाज, चर्मकार समाज, तसेच भटक्या विमुक्त जातीची लाखो माणसं बौद्ध धम्म स्वीकारण्याची भाषा बोलत आहेत, म्हणजेच त्यांना डॉक्टर आंबेडकर समजले आहे आणि ज्यांना आंबेडकर समजले त्यांना बुद्ध कळलाच म्हणून समजा। आज साऱ्या बहुजना
तत्वाशी तो खेला आहे रे।